नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मी आज तुमच्यासाठी कैरीचे लोणचे घेऊन आलेली आहे. तर हे लोणच्याचे मी 3 प्रकार केलेले आहे. तर आधी आमच्या झाडाला कैऱ्या खूप लागल्या होत्या. तर त्या मी असे जरा जून झालेल्या कैऱ्यांचं लोणचं टिकतं. कवळ्या लोणचं ते जास्त दिवस टिकत नाही. ते आम्ही लगेच बनवतो आणि लगेच खातो. तर हे जून कैऱ्या आहेत त्याला मी चांगले असे धुवून घेतलेले आधी आणि नंतर मी ते बारीक फोडी करून म्हणजे माझ्या सासऱ्यांनी केलेले आहेत, कापून घेतलेले आहेत. अशी बारीक फोडी करायच्या आणि त्याला मग जाडं मीठ लावून ते रात्रभर तसंच त्याला पाणी सुटायसाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याचं पाणी दुसऱ्या दिवशी पाणी काढून घ्या चाळणीमधून जेवढं तेवढं आणि मग ते उन्हामध्ये 2-3 तास मी सुकवलेले आहेत. जास्त त्याला कडक करायचं नाही, फक्त त्याचं पाणी निघून जायला पाहिजे. एका बाजूला मी तेल ठेवलेलं आहे गरम करायसाठी. तेल मी जास्त वापरत नाही लोणच्याला, तरीही ते लोणचं वर्षभर टिकतं. तर आधी मी अर्धी वाटी धने घेतलेले आहेत, ते चांगले भाजून घेतले आहेत. त्याच्यामध्येच मी 4 चमचे जिरं घातले, 4-5 चमचे जिरं घालायचं, तेही चांगले भाजून घ्यायचे. म्हणजे करपवायचे नाही, फक्त भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर 4-5 चमचे बडीशेप घेतली आहे, ती पण चांगली परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर अर्धी वाटी मी मोहरी घेतलेली आहे, तीही चांगली परतून घ्या. आणि परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मेथी घातलेली आहे 3-4 चमचे, तीही चांगली परतून घ्या. परतून झालेलं आहे तर त्याच्यामध्ये मी 10-12 काळी मिरी, 10-12 लवंग आणि थोडेसे 2 दालचिनीचे तुकडे हे सगळं चांगलं परतून ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. मोहरीची डाळही मी भाजलेली आहे, ती साईडला ठेवलेली आहे. आणि मीठही चांगलं आम्ही कढईत परतून घेतलेलं आहे आणि थोडंसं हिंगही परतून घेतलेलं आहे. आणि तेलामध्ये जे मी थोडे हिंगाचे खडे टाकून ते तेल मी बॉईल करून घेतलेलं आहे. आता मी हा पहिला प्रकार करत आहे लोणच्याचं. तर मी आधी प्रमाणाच्या हिशोबाने सांगते. मी 2 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे 2 किलोचं प्रमाण करते. त्याच्यामध्ये मी मोहरीची डाळ घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे, बेडेकर लोणचे मसाला तो मी घातलेला आहे, 100 ग्रॅम होता त्यातला मी अर्धा लोणचे मसाला टाकला आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी मगाशी जो लोणच्याचा मसाला केला होता तो फक्त 1 चमचा घातलेला आहे, जास्त घातलेला नाही आहे. आणि चांगलं हे हलवून घेऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे मीठ जे परतून घेतलं होतं मी कढईमध्ये थोडंसं गरम केलेलं आहे तेही घातलेलं आहे, हिंग घातलं आहे, तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. म्हणजे परतून म्हणजे जरा हलवून घ्या, परतून म्हणजे मी सांगायला विसरले, हलवून घ्या. आणि हे चांगलं हलवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा तेल जो गरम केलेला तो गरम केलेला तेल आहे तो थंड करून घ्यायचा आहे आणि तो घातला आहे, तोही चांगला हलवून घ्यायचा आहे. तर तयार आहे हा तिखट लोणचं. आता दुसऱ्या लोणचाचा प्रकार करत आहे मी, हे सुकं लोणचं करते आहे. तर आधी मी 2 किलोच्या प्रमाणात कैऱ्या घेतलेल्या आहे आणि जो मी मगाशी मसाला केलेला ना कढईमध्ये भाजलेला तो सगळा मी याच्यात घातलेला आहे. थोडासा लोणचे मसाला म्हणजे 1 चमचाच घातलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर 2 चमचे घातलेला आहे, मोहरीची डाळ अंदाजप्रमाणे आणि मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि हिंग थोडंसं घातलेलं आहे. आणि हे सगळं हलवून घ्यायचं आहे. हलवून झाल्यानंतर ह्याच्यात तेल कमी वापरायचं आहे, फक्त थोडं हे मिक्स व्हायला पाहिजे, थोडंसं तेल घालायचं. म्हणजे 2-3 चमचे घातला तरी चालेल, मोठा चमचा, किंवा अर्धी वाटी तेल घाला, जास्त तेल घालायचं नाही. हे कारण सुकं लोणचं आहे, काहीही होत नाही, लोणचं खराब होत नाही. तर तुम्ही हा प्रकारे हा दुसरा लोणचं मी तयार केलेला आहे. आता तिसरा प्रकार जो मी करते आहे 1 किलोच्या प्रमाणाच्या हिशोबाने केलेला आहे. तर मी आधी कैरी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 1 किलोच्या प्रमाणाला मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी ही काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे 2 चमचे, 1 चमचा मी हळद घातलेली आहे आणि थोडासा 1 चमचा बेडेकर मसाला घातलेला आहे आणि मोहरीची डाळ घातलेली आहे, थोडंसं मीठ आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे. मीठ थोडंच घालायचं आहे याच्यामध्ये, कारण गोड लोणचं आहे. आधी रात्री आम्ही मीठ घालून हे सगळं मिठातच ठेवल्या होत्या कैऱ्या, त्याच्यामुळे याच्यात जास्त मीठ नाही घालायचं. आणि तेल घालून हा तयार आहे गोड लोणचं. आता हे सगळं मी हलवून व्यवस्थित घेतलेले आहेत लोणचे. आता ह्याला मी काचेच्या बरण्या वापरल्या आहेत, ते चांगल्या मी धुवून स्वच्छ आणि सुकवल्या आहेत त्या उन्हामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी आता एक हे लोणचे भरून ठेवते. बघा, हे लोणचं मी भरून ठेवलेलं आहे. बघा, बरणी भरलेली आहे. हे 2 किलोची बरणी आहे आणि ही पण 2 किलोची. आणि फक्त गोड लोणच्याला मी 1 किलोचं केलेलं आहे. तर हे मी
लोणच्याचे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहेत. तर ह्याच्यात काही जर चुकलं असेल तर मला सांगावं आणि कसे वाटले हे तुम्हाला लोणच्याचे प्रकार तेही सांगावे. आणि ह्या पद्धतीत नक्की लोणचं करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल आणि मला सांगा कसं झालं आहे ते. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभारी आहे. धन्यवाद. अशीच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. तर नक्की सांगा. खूप छान बघा, कलर पण किती छान आलेला आहे.